स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मध्ये. आणि ही बघा, ही पोरगी कशी किचन वरती बसून काय करते. बाई फोडीत होती काय ते बर्तन बार वो खोल रही है. आता अनुष्का भांडे घासणार घासणार ना पिलू भांडे. आता आमची दुपारची भांडे राहिलेली घासायची, तर आता अनुष्का भांडे घासणार आहे. आणि संध्याकाळ झाली, स्वयंपाकाची तयारी करायची. आज काय मेनू करायचा मग आपल्याला? पुरी भाजी खायची. तुला आज काय विशेष पुरी भाजीला? आज मकर संक्रांती आहे, पण आज मी मेकअप वगैरे काहीच केला नाही, कारण मला वेळच भेटला नाही. ब्लाऊज शिवता शिवता आणि पिको फॉल करता करता, त्यामुळे मी आज साधा सिंपल मेकअप केला, साधा सिंपल वावसा केला आणि देवाची पूजा केली. आता स्वयंपाक बनवून घेतोय थोडा, म्हणजे थोडा म्हणजे सगळ्यांसाठी. आणि आज यांचं चाललंय पुरी भाजीचा बेत. मी तर म्हटलं होतं डाळ भात आणि श्रीखंड चपाती आणि भजी बस होती, पण आता हे मुलं म्हणत आहेत पुरी भाजी, तर पुरी भाजीचा एवढे आयटम खायचे तुम्हाला. तर चला, आज तुमच्यासाठी मी थोडासा वेळ काढते. आणि मी म्हणजे पप्पा आणि मी, बरं का? फक्त मी नाही, पप्पा पण आहेत आपल्यात. पप्पा आणि मी, तर अनुष्काचे पप्पा आणि मी स्वयंपाक बनवून घेणार आहे आता. आणि आज मला खूप थकल्यासारखं झालं, दिवसभर खूप काम केल्यामुळे. तरी पण आता स्वयंपाक बनवायला लागणार आहे मुलांसाठी पण, आणि देवाला नैवेद्य पण दाखवायला लागणार आहे. चला आता मी स्वयंपाकाची तयारी करतो. आणि इकडं मला एक असं तेल सांगणार आहे की ज्याने आपले केस वगैरे गळत असतील तर ते गळणार नाहीत. आणि त्या तेलामध्ये कांद्याचा वापर केलेला आहे. आणि आपल्या तुम्हाला तर माहीतच असेल, कांद्याने केस वाढतात आणि केसांची गळणी पण गळती पण थांबते. आणि केस पण नवीन केस पण उगवतात, त्यामुळे मग मी घेतलेलं आहे कांद्याचं तेल. तर मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये ते कोणतं तेल आहे. आणि आपल्याला घरी कांद्याचा रस काढायचा म्हटल्यावर खूप सारं झिंझट होतं, आणि कांद्याचा रस काढणे शक्य पण होत नाही प्रत्येक वेळेस. आणि त्यामुळे मग मी डायरेक्ट कांद्याचं तेलच घेऊन टाकलंय, म्हणजे झिंझट नको. रोज उठून कांद्याचं रस काढा, मग त्याचं तेल काढा, त्यापेक्षा डायरेक्ट कांद्याचं तेल घेतलं आहे मी. तर हे बघा, हे तेल आहे मामाअर्थचं ऑनियन हेअर ऑइल असं तेल आहे हे. आणि हे मी घेतलेलं आहे ट्रेल ॲपवरून, आणि तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अशा प्रकारचं तेल आहे. आणि त्याला भेटेल तर त्या ह्या तेलासोबत हे आलेलं आहे, जेणेकरून आपल्या केसांच्या मुळांपर्यंत तेल जाईल. आणि अशा प्रकारचे तुम्हाला खोलून दाखवते मी. तर अशा प्रकारे लावायचं असतं ते झाकण, आणि अशा प्रकारे केसांमध्ये फिरवायचं असतं, मग तेल आपल्या केसांमध्ये जातं. आणि खूप छान तेल आहे, मी यूज केलेलं आहे. आणि केस पण गळायचे कमी होतात याने. हे तेल घ्यायचं असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देईलच. मी कोड देईल, त्यावरून जर तुम्ही शॉपिंग केली तर तुम्हाला 20% ऑफ मिळणार आहे. तर आता मी तुम्हाला कुपन कोड सांगते. कुपन कोड आहे D4RWTRLC20 असा कुपन कोड आहे. आणि स्क्रीनवरती पण मी कुपन कोड दाखवणार आहे, आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार आहे. तर तुम्ही जा आणि नक्कीच तुम्ही त्या कुपन कोडवरून शॉपिंग करा, म्हणजे तुम्हाला थोडेसे डिस्काउंट मिळेल. आणि ट्रेल ॲपवरती तुम्ही ट्रेल कॅश पण कमवू शकता. एक ट्रेल कॅश म्हणजे 1 रुपया, आणि ह्या 1 रुपयाची तुम्ही शॉपिंग पण करू शकता. आणि ट्रेल ॲप हे ई-कॉमर्स प्लॅटफॉर्म आहे, तेथे तुम्ही शॉपिंग पण करू शकता. आणि इकडं ऑलरेडी स्वयंपाकाची तयारी चालू झाली. त्यांचं काम त्यांनी करायला घेतलंय, भाजी बनवायचं काम त्यांचं आहे. पोळ्या माझ्याकडे असतात. हा काय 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 पुरी बनवायची? तर आज मी पुरी बनवणार. काय? बटाटा.
तर आज मी पुरी बनवणार आणि हे भाजी बनवणार, भजे पण हेच बनवणार. मी फक्त पुऱ्याला घेऊन देणार, तळणार पण हेच. तर चल आता आम्ही पटापट कामाला लागतो. नाही आणि आता यांच्या कामाला हे चालू झालेत, माझं राहिले आता काम. आधी होतय मग मी माझं काम करणार. त्यात मला मदत करशील ना माझ्या कामाला? हा ना, नाही तू म्हणजे ना मग हे काम मी करणार. भाजी मसाले घेतलेले होते. आज काय भाजी करायची? काय भाजी? आलू मटर. आलू मटर भाजी, त्यासाठी मसाले कांदा लसूण मसाला एव्हरेस्ट मसाला कलशनी घेतलेली, लाल तिखट घेतलेली, पावभाजी मसाला घेतला, थोडा पावभाजी मसाला घेतला. ओके मस्त होईल मग भाजी आपली. आज मसाले तेल गरम झालं, तेल गरम झालं का? तेल गरम झालं आणि मसाले टाकले. आता तेला गरम मसाले परतून घेतो. आणि इकडं काय चालू आहे मॅडम? तुमचं काय चालू आहे? भाज्याचं पीठ खालवती आहे. टाक अजून बसून टाक, एवढं एवढं काय नाही. टाक टाक, कांदा भरपूर आहे. हा बस बस बस. आता त्यात आहे ना मी सगळं टाकलंय, मीठ टाकलंय, सगळं टाकलंय. तू फक्त आहे ना हळद पावडर टाक, पाणी टाक आणि हलवून घ्या. जमल ना? हा ना. अनुष्का रे हुशार झालेली आहे, हेल्प करते मला. आज बघा अनुष्काची हेअरस्टाईल पण चेंज झाली आहे. आज आज पूर्ण घातला आहे अनुष्काने. आणि इकडं काय चालू आहे? आता हा वाटण वाटलेला मसाला टाकायचा आहे. इथं वटाणा बटाटा धुवून ठेवला आहे. फक्त वटाणा बटाणा बटाटा टाकणार का? त्यात पनीर वगैरे काही नाही आणलं तुम्ही? आलू मटार पनीरची भाजी केली असते. तो पनीर आहे का? पनीर हा ना. चना मत, चना नाही चाहिए मुझे, चना पसंद ही नाही. आपको पसंद है लेकिन मुझे नहीं पसंद. मत डालो, नहीं तो डालो, आपको डालना है तो. बच्चों को पूछो क्या चाहिए बेटा, चना चाहिए क्या? नहीं अच्छा नहीं लगता क्या? घोड़ों के जैसा दौड़ेगी तो बेटा. काय काय? चना खाओ, बच्चों को बोला घोड़े के जैसी दौड़ेगी. घोड़े के जैसे कैसे दौड़ेगी? घोड़े का खाना है वो चना, चना खाइयो. आणि पप्पा काय म्हणते? आता तेल सुटेपर्यंत मसाला परतून झालाय, त्यामध्ये काय टाकायचंय? आलू मटर डाल देतो. आता हे पाण्यासोबत नका टाकू, पाणी काढून टाक. वटाणा बटाटा मग असं बोला ना, वटाणा बटाट्याची भाजी करायची म्हणून. म्हणजे आलू मटर पसंत बरोबर. हिंदी फेवरेट आहे ना आपकी? कब से हिंदी सीख गए बोलने के लिए? बहुत दिन से. हिंदी की वाट मत लगाओ. थोडस शिजण्यापुरतं पाणी टाका, वरून कोथिंबीर टाका थोडीशी, आणि आपलं तिकडं तेल तापायला ठेवा, तोपर्यंत मी पुऱ्या लागते. खडे मारल्याशिवाय ती गाणे नाही होती ना? खडे मारायचं बंद करा. खडे मारल्याशिवाय गाणेच नाही होती तर. झाली भाजी तुमची? आता मी चला मी पुऱ्या लाटायला घेते, पीठ मळून ठेवले मी. आणि इथं पुऱ्या लाटायचं काम चालू झालेलं आहे. थोडं तिकडे सर ना मला, दादू अनुष्का सगळे जात पुऱ्या करू लागतात. एकदम छान छान पुऱ्या चालू आहे. आणि माझ्याकडे तळायचं दिलेलं आहे, तर आता मी तेल तापायला ठेवलेलं आहे. आणि इकडे भाजीला फोडणी दिलेली आहे. आलू मटरची भाजी मस्त छान छान तरी आलेली तिला. आता पुऱ्या चार पुऱ्या तयार झालेल्या आहे. दादू खाली जाईन भांडा फुटून. दादू अशी पुरी करत असतात का? हळूच जरा उरका पटापट, जरा भूक लागली मला. तळून तेल गरम झालेलं आहे, घेतो पुऱ्या तळून. हाय फ्रेंड्स, वेलकम
दुबई चॅनल इथं चालू आहे पुऱ्या लाटणे आणि मी आहे इकडं उभा. तुम्हाला असं वाटला असं प्रश्न, मी इकडं उभा आहे मग ते पण दिसतं आणि मी पण दिसतोय. तसे आमच्या मोबाईलमध्ये शिफ्टी मे म्हणून आम्ही असं करू शकतो. मग तुम्हाला या पा फुसफुसीत रुसरुसीत धमधम पुऱ्या धमधम धमधम. आता शिकत दोन झा. आता मी तुम्हाला दाखवितो इकडे थोड्या पडल्या पुऱ्या करायच्या आणि दाखव पप्पा वरती माझा हात नाही पुरत डरती. हाय आणि आज आपण करणार आहे धमाल. काय धमाल करायला चान्सच नाही मम्मी इथं. त्याला ताव असतो बाई. त्याला तिकडे बोलवलं होत पण ते नाही आले. केला ना बाई मी तुमच्या सोबत बोलू शकतो पण इकडे पाहू नाही शकत. इकडे कॅमेरा आहे माझ्याकडे. कुठे पाहू नाही शकत? इकडे कॅमेरा मध्ये. तेव्हा ते तेव्हा डिसाइड करू. इथं चाललेला आहे पिल्लूच्या पप्पा करू राहिले. आता पुऱ्या टाकू राहिले. पुऱ्या टाकायची ट्रीप तर सांगू का फ्रेंड्स तुम्हाला? आता अशी पुरी हातात घ्यायची कच्ची आणि डायरेक्टच्या तेलात अशी द्वारच फेकायची ना आणि बाजूला व्हायचं. कस होत आणि तिथं थांबायचं. अनुष्का दिदीचं असं झालंय. आता शाळा बंद आहे मला चालू शाळा. आज सुट्टी होती आणि उद्या जायचंय मला. इकडे आता दिवाबत्ती केली आहे आणि आज जो सण आहे त्याच्यासाठी आम्ही हे बांधलेलं आहे. चला तर मी आता माझे हेअरस्टाईल करून घेतो म्हणजे केस विचारून घेतो. आता मी एक मिनटं मोबाईल बंद करतो लगेच चालू करतो. त्याच्यापेक्षा नंतर चालू नाही चालू ठीक होतो. सगळा पसारा पडला आहे काय? इकडे तिकडे सापड झालंय. काय सापडत नाही. चला तो माझा झाला आहे मेकअप. हॉलच्या हाली तिथपा इकडं प्रोडक्ट पडेल आहे आणि इकडं पडेल आहे आमचा राडा. सकाळपासून मम्मीला खूप कामं होते मम्मी म्हणून काय पाहिजे. चला तर मी चाललंय परत हॉलमध्ये म्हणजे तुझ्या अजूक किचनमध्ये जायचंय अजूक शॉर्ट. आताच बुले आले होते आणि ते उभं देऊन गेली. आता बाय बाय मी लॉक बंद करतो. परत पुऱ्या झाल्यावर भेटू. आता हम कर रहे हैं न्यू स्टाइल की. आमचे पापड संपले आत्ताच त्यामुळे बॉबी संपणार आहे. तळणारे आणि तळणार वरती
इकडे कुरडे पापड बॉबी इकडे पुरी झालेली तळून आणि आता सुरेखा इकडे भजे काढतो भजे तुझ्या मनावरती काढ सुरेखाच्या हातची भजे मस्त होतात गावाकडे पण आमची मम्मी आमचे वडील म्हणजे बहीण वगैरे सर्व म्हणतात सुरेखा भजे मस्त छान करते आणि एकदम टेस्टी लागतात आणि आता काय लग्नाची आमची खूप घाई खूप धावपळ चालू होणार आहे आता पण इकडे जाणले नवरीची शिवायला त्यामुळे मग आता नवरीचे ब्लाऊज पण आम्ही इकडे शिवायला आणलेले आणि थोडे तिडके सात ब्लाऊज आहे का सुरेखा आणि सुरेखाचे पण स्वतःचे ब्लाऊज शिवायचे त्याच्यामुळे ना रात्री ते 2 वाजेपर्यंत सुरेखाने ब्लाऊज शिवले आता मुलांची खूप आरडाओरड चालू आहे मला जरा बघायला कारण त्यांच्याकडे आता बघा इकडे टोपी घातलेली ह्या मुलीला खूप थंडी लागलेली आहे आणि दादू पण मस्ती करतोय दादू पण खूप मस्ती करतोय दादा धडकशील बरं का आंधळे कोथमीर नाही खेळायचं बाळा तसं डोळ्यावरती घेऊन कुठेतरी धडकशील लागेल तुला बघ मुलांचा खेळ चालू आहे वास करा वास करा आता देवाला नैवेद्य दाखवून घेऊ चला काय बेटा ते हा तुपाची हा तूप टाकते ना आता नैवेद्यावरती ते तू व्हेरी गुड भाजी पुरी श्रीखंड कोरडे भजे सर्व पूर्ण फुल नैवेद्य भरले आता दिदी आता देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी चाललेली ठेवते त्याच्यावर त्या ताटात ठेव ते इथं आमची तुळशी तुळशीला पण नैवेद्य ठेवला ठेवला ना तिथं दे इकडं चल आता आम्ही बसतो जेवायला मुलांचं झालं चालू आता आम्ही मस्त जेवायला आणि आज श्रीखंड पुरी मस्त एकदम मस्त छान ताव मारू आज ताव मारलं दादू दादू टेस्ट कशी टेस्ट कशी दादा हो का भजे कसे लागतात हा ना सुरेखा कशी पुरी कशी लागते सुरेखा भाजी भाजी माझ्या आजची बर का हो ना महत्व जाते मी बनवली म्हणून व्यवस्थित दिदू कशी छान ना चला मग बसू आता जेवायला